मुखात तुझं नाव आणि डोळ्यात तुझी आस. विठ्ठला, या साध्या भोळ्या वारकऱ्याचा तूच एकमेव श्वास. मला नाही येत मोठी स्तोत्र, ना ठाऊक पूजेचे विधी. मी तुझं लेकरू आणि तू माझी माऊली. वर्षातून एकदा आषाढीची वारी आली की घरात मन रमत नाही. तुझी ओढच अशी आहे की पाऊल एका जागी थांबत नाही. उन्हाच्या झळा लागोत वा पाऊस पडो धो धो, टाळ मृदुंगाच्या गजरात पळून जातो थकवा सगळा ओ. लोक म्हणतात पंढरीत गर्दी असते, तासनतास लांब रांगा असतात, पण मला त्या गर्दीतही फक्त तुझेच चेहरे दिसतात. वारीच्या वाटेवरची कोरडी भाकरीही अमृताहुनी गोड वाटते, कारण त्यात तुझ्याच प्रेमाची प्रसादी साठलेली असते. बघ कशी तुझी लेकरं डोक्यावर तुळस घेऊन निघालीत, तुझ्या प्रेमाच्या अथांग सागरात पुन्हा एकदा न्हालीत. कंबर लावली, डोक्यावर पांढरे केस आलेत, तरीही माय माऊल्या टाळ हातात घेऊन नाचू लागल्यात. पायाला पडलेले फोडही तुझा गजर ऐकून विसरतात. तुझ्या भक्तीच्या प्रवाहात हे कष्ट सगळे विरून जातात. तुझं ते सावळं रूप डोळ्यांसमोर आलं आणि जन्माचं सारं दुःख क्षणात विरून गेलं. तुझ्या पाऊली मी माथा ठेवावा, यापेक्षा मोठा स्वर्ग दुसरा कोणता असावा. युगे युगे विटेवर उभा राहून पांगलीस भक्तांच्या दुःखाची सावली. भक्ताच्या सुखासाठी स्वतःला झिजवणारी तूच आमची माय माऊली. भक्ताच्या सुखासाठी स्वतःला झिजवणारी तूच आमची माय माऊली.